आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. आनंदापेक्षा सत्संग केल्याचा आनंद जास्त काळ राहतो. गुरव महाराज सौंदलगा येथे सत्संग सोहळा भक्तिपूर्ण वातावरणात संपन्न. इतर आनंदापेक्षा सत्संग केल्याचा आनंद जास्त काळ सोबत राहतो, त्यासाठी प्रत्येकाने सत्संग केला पाहिजे असे प्रतिपादन आप्पासाहेब गुरव महाराज दुंडुगे यांनी केले. निपाणी तालुक्यातील सौंदलगा येथे संत निरंकारी मंडळाच्या आठवडी सत्संग सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मार्गदर्शन करताना आप्पासाहेब गुरव महाराज म्हणाले, मनुष्य जन्माला येणाऱ्या आत्म्याला मोक्ष मिळावा म्हणून सद्गुरू ब्रह्मज्ञान देत आहेत. सध्या भक्ती अवस्था वेळकाढूपणा झाली आहे. भक्ती मनापासून केली पाहिजे. परमात्मा आत बाहेर अंग संग आहे त्याची जाणीव सद्गुरूने करून दिली आहे. ब्रह्मज्ञानामुळे मी माझे या गोष्टीचा अंत होतो. इतर आनंदापेक्षा सत्संग केल्याचा आनंद जास्त काळ सोबत राहतो, त्यासाठी प्रत्येकाने सत्संग केला पाहिजे असे विचार गुरव महाराज यांनी मांडले. स्वागत संयोजक गणपती गाडीवड्डर यांनी तर निवेदन मुखी बाळासाहेब कळंत्रे यांनी केले. यावेळी गुरव यांचा सत्कार उत्तम पाटील यांनी दुपट्टा घालून केला. यावेळी बाबासो दिवटे, रवी पाटील, शिवाजी सूर्यवंशी, रामदास माळी, डॉक्टर बाळासाहेब जाधव, शिवाजी पाटील, सिद्धू माळी, प्रकाश वाक्रोशे, धनपाल दिवटे, सागर मानगावे, जीवन शिंदे, रवी डुग, विक्रम दिंडे यांच्यासह कोगनोळी, कुर्ली, यमगरणी, भिवशी, बुद्धिहाळ, आडी बेनाडी, हंचिनाळ, निप्पाणी, कागल येथील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अक्षय लोहार यांनी सूत्रसंचालन करून आभार मानले. महानकर न्यूज साठी सौंदलगावहून अनिल पाटील.